नमस्कार. आरती पित्रे ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजचा हा व्हिडिओ अगदी छोटा आहे आणि फक्त नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे. ओनली फॉर बिगिनर्स. इथे मी 6x6चे 2 चौकोन घेतले डिझाईनचे, 6x6चे 2 चौकोन घेतले प्लेन. आता हे आपल्याला जोडून घ्यायचेत. हा जरी बिगिनर्ससाठी असला तरी इतरांनी बघितला तरी काहीही फरक पडणार नाहीये. मी फक्त सांगितलं की जे दुपटी शिवायचा पहिल्यांदाच प्रयत्न करतात त्यांच्यासाठी हा उपयुक्त आहे. तर हे चौकोन आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. आधी हा याला जोडायचा, हा याला जोडायचा आणि मग हे दोन्ही याला जोडायचे. आधी मी ते जोडून घेते. जोडताना मात्र आपल्याला फक्त पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आहे. हे बघा, हे असं जोडून घेतलं. आता हे याला जोडताना ही लाईन मॅच होईल एवढंच आपल्याला बघायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक तुम्हाला सांगते, जे नवीन शिकणारे आहेत त्यांना, जेव्हा आपण हे लाईन एकमेकांना मॅच होताना बघतो त्यावेळेला हेही आपण लक्षात ठेवायचं की इकडचा जो दाब आहे तो इकडे आला पाहिजे, इकडचा इकडे आला पाहिजे. म्हणजे काय होतं, मध्ये जाड होत नाही. हे बघा, हा इकडचा इकडे आलाय, हा इकडचा इकडे आलाय. आता हे आपल्याला खाली खाली आपल्याला कटिंग बोर्ड घ्यायचा आहे आणि कटिंग बोर्डवर ठेवून आपल्याला हे आधी चारही बाजूनी व्यवस्थित ट्रिम करून घ्यायचं आहे. कुठे वाकडं झालेलं असेल तर ते सरळ करण्यासाठी. पण त्याआधी आपल्याला याला आधी इस्त्री करून घ्यावी लागेल. हे बघा, आता याला मी इस्त्री करून घेतली. आता फक्त हा कटर असा ठेवून जिथे कुठे एक्स्ट्रा झालेलं असेल, असं होतं कधीतरी, म्हणजे जरी तुम्ही कितीही परफेक्ट कापलं तरी सुद्धा कधीतरी असं होतं. तर हे असं व्यवस्थित ठेवून हे एक्स्ट्रा असलेलं आपल्याला कटरच्या सहाय्याने व्यवस्थित कापून घ्यायचे. असं हे चारही बाजूने आपल्याला चेक करायचं आहे. हे झाल्यानंतर आता आपल्याला हा जो मधला पॉइंट आहे ना, इथून चारही बाजूनी 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून कापत जायचंय. हे बघा, हे झालं 1 इंच. इथे पकडल्यानंतर ते 1.5 इंच होतं. तर ही रेघ जी आहे मधली, ही व्यवस्थित जुळवायची अशी आणि फक्त बोर्ड फिरवायचा आहे आपल्याला, बाकी काहीच करायचं नाहीये. हे बघा, ही जी मधली पिवळी लाईन आहे ना, ही तुम्हाला दिसत असेल, तर ही बरोबर 1.5 इंचावर येते. तर ती अशी बरोबर या शिवणीवर मॅच करून घ्यायची आणि हे असं करून घेतलं. आता इकडनं पण आपल्याला तसंच करायचंय. पुन्हा बोर्ड फिरवायचा. इकडनं पण आपल्याला तसंच करून घ्यायचंय.
आणि पुन्हा बोर्ड फिरवायचा आणि इकडनं पण आपल्याला तसंच करून घ्यायचं. हे असं झाल्यानंतर हे आता सगळे पार्ट आपल्याला वेगळे करायचेत. आता हे आपल्याला अरेंज करायचेत. आता मी कसे अरेंज करते बघा. हा, हे बघा. आता हे अशा पद्धतीने अरेंज करायचे आणि जोडायचे. अशा प्रकारे तुम्ही अजून बरेच असे करून एक मोठं क्विल्ट पण बनवू शकता. हे बघा, हे आता मी बाजूला ठेवते. मी अजून एक असं केलेलं होतं ते तुम्हाला दाखवते. हे मी असं एक अजून करून ठेवलेलं होतं. आता हे आडवे जोडायचे, हे आडवे जोडायचे, हे आडवे जोडायचे. तसंच याचं करायचं. असे भरपूर डिझाईन करून तुम्ही एक मोठं क्विल्ट पण बनवू शकता. ही मी एक अरेंजमेंट दाखवली. तुम्हाला हवी तर तुम्ही वेगळी अरेंजमेंट पण करू शकता. तर आता आपण आधी शिवून घेऊ आणि मग याचा फायनल लुक आपण बघू. प्रत्येक वेळेला शिवताना मात्र पाव इंचाची मार्जिन ठेवणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपण शिवतो, हे जोडतो एकमेकांना, त्यावेळेला या शिवणी मात्र मॅच होईल असं आपल्याला प्रत्येक वेळेला बघितलंच पाहिजे. तरच याचा गेटअप व्यवस्थित राहील. हे बघा, असंच आता हे शिवून घेऊ आपण. आता परत आपण याला इस्त्री करून घेऊ. हे बघा, आता हे दोनही माझे शिवून झाले. याला आता आपण इस्त्री करून घेऊ आणि नंतर ट्रिम करू. आता मी याला इस्त्री करून घेतली. आता पुन्हा मी हे बाजूने व्यवस्थित ट्रिम करून घेते.
हे बघा, फक्त 5 मिनिटामध्ये एक डिझाईन तयार होऊ शकतं. म्हणजे असं जर तुम्ही मोठं क्विल्ट बनवणार असाल तर एका डिझाईनला जवळजवळ 40 असे चौकोन लागतात. एका क्विल्टला जवळजवळ 40 चौकोन लागतात. म्हणजे तुम्ही विचार करा की किती मिनिटात तुमचा एक मोठं क्विल्ट तयार होऊ शकतं. आता इथे मी 2 वेगळे डिझाईन बनवलेत. तुम्हाला एकाच प्रकारचे डिझाईन बनवायचे असतील तर तुम्ही एकाच प्रकारचे डिझाईन बनवून सुद्धा तुम्ही हे करू शकता, किंवा तुम्हाला एकाच कपड्यातून हे बनवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. माझ्याकडे जे उपलब्ध कपडे असतात त्या कपड्यातून मी हे बनवते, त्यामुळे हे वेगवेगळे रंग तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि हे डिझाईन बनवायलाही खूप सोपं आणि शिवायलाही खूप सोपं. हे बघा, हे ट्रिम केल्यानंतर किती छान दिसतंय का नाही? तर असे छोटे छोटे डिझाईन सुद्धा खूप छान दिसतात आणि हे बनवायला पण एकदम सोपे आणि सुटसुटीत. अशा प्रकारे तुम्ही जर एक डिझाईन बनवायला हार्डली तुम्हाला समजा 10 मिनिटं लागली, जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर सराईत असाल तर तुम्हाला 5 मिनिटात हे डिझाईन पूर्ण होतं. तर एकंदरीत आपण नवीन लोकांच्या हिशोबाने विचार केला तर असे जर 40 किंवा 50 डिझाईन बनवले आणि एक मोठं क्विल्ट केलं तर ते क्विल्ट आपलं तासाभरात पूर्ण होऊ शकतं. म्हणजे डिझाईन पूर्ण होऊ शकतं. त्याला नंतर खाली अस्तर जोडणं किंवा नंतर बाइंडिंग करणं हा थोडासा पुढचा भाग झाला. तर 1 तास ते 1.5 तासात पूर्ण हे क्विल्ट पूर्ण होऊ शकतं. तर एकंदरीत आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे काय होईल की असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला जाईल. व्हिडिओ एंड करण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेला हे असं कटर, रूलर किंवा तो बोर्ड घेणं खरंच आवश्यक आहे का? पण खरं सांगू का, तुम्हाला जर चांगली कलाकृती हवी असेल तर तुम्हाला हे खरंच आवश्यक आहे. कारण यांनी जे फिनिशिंग येतं ते कात्रीने येत नाही आणि त्यामुळे ते थोडंसं ओबडधोबड असतं. जरी तुम्ही कितीही छानपैकी कात्रीने कापत असलात ना तरी क्विल्टिंगसाठी या वस्तू आवश्यक आहेत. या स्पेशली क्विल्ट बनवण्यासाठीच या वस्तू आहेत आणि याला काही फार खर्च येत नाही हो. हार्डली 700 ते 800 रुपयात एक रूलर, एक हा कटर, म्हणजे हा नॉर्मल कटर आहे, माझा सुद्धा हा साधाच आहे, याच्यापेक्षा भारी पण मिळतो, पण सुरुवातीला तुम्ही साधा घ्यायला हरकत नाही. आणि एक छोटासा बोर्ड, माझ्याकडे छोटा बोर्ड पण आहे, हा बघा, असा छोटा बोर्ड पण तुम्ही सुरुवातीला घेऊ शकता. हे एवढं करून तुम्ही छान छान क्विल्ट बनवू शकता. तर आता आपण भेटू पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.